नमस्कार, लाईफ प्लाझामध्ये तुमचं स्वागत आहे। जसं की आपल्याला माहिती आहे, आपल्या देशात करोनाचे केसेस वाढत चालले आहेत। आज आपण बघणार आहोत आपल्या आहारात छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश करून आपण आपली इम्युनिटी कशी स्ट्रॉंग ठेवू शकतो। विटॅमिन सीचा आपल्या आहारात समावेश करा, जसे की लिंबू, संत्री, आवळा इत्यादी। हळदीचा वापर आहारात करा। हळदीचे दूध प्या। हळदीमध्ये कुर्कुमिन हे पदार्थ असते जे इम्युनिटी वाढवण्यास मदत करते। आलं किंवा आल्याची पावडर, ज्याला सुंठ म्हणतात, आलं पचनक्रिया सुधारते, कफ कमी करते। लसूणचा वापर आहारात करा। तसेच पालेभाज्यांचा आहारात समावेश करा। जेवणात ताकाचा वापर करा। ताकाचे अनेक फायदे आहेत, जसे की पचनक्रिया सुधारणे, व्हायरल इन्फेक्शनपासून दूर ठेवणे। काळी मिरी आपल्या शरीरातील बॅक्टेरियाची वाढ थांबवते। कोरफडीच्या गराचे किंवा रसाचे सुद्धा तुम्ही सेवन करू शकता। तसेच तुळशीची पाने देखील आरोग्यदायी असतात। दालचिनीचा वापर देखील जेवणामध्ये करा। तसेच आपले हात स्वच्छ ठेवण्यासाठी सॅनिटायझर किंवा साबणाचा वापर करा। असेच नवीन